नमस्कार, मी अर्चना आरते आपल्या सगळ्यांचं स्वागत करते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे झमझम बिर्याणी। ह्याच्या मागे पण एक गोष्ट आहे, कारण आपण फक्त लहान मुलांनाच गोष्ट सांगतो असं नाहीये, आपल्या मोठ्यांच्याही एकमेकांना सांगणाऱ्या गोष्टी असतात। तर ही स्टोरी मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायला लागणार आहे। चला आता सुरुवात करूया। इथे मी पाव किलो हाटी घेतली आहे, कलेजी घेतली आहे, ही बघा ही कलेजी आहे, नंतर हा कपुरा आहे आणि ही तिळी आहे। आणि ह्याच्यामध्ये कुठेही मटण नाही घेतलंय, चॉप नाही घेतलंय, काहीच नाही घेतलंय। आता आपण ह्याला सगळं मॅरिनेशन करूया। घेऊया इकडे 4 टेबलस्पून दही, थोडंसं मिक्स करून घेतलेलं दही आहे हे मी। त्यानंतर कोथिंबीर घेऊया, चिरलेली कोथिंबीर आहे ती घाला फक्त। त्यानंतर 2 टेबलस्पून हिरवं वाटण आहे, ह्याच्यामध्ये कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतले आणि आलं घेतले। त्यानंतर 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धणा पावडर, 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि 1 टेबलस्पून बिर्याणी मसाला आणि मीठ चवीप्रमाणे। जर बिर्याणी मसाला तुमच्या घरात नसेल तर आपला जो गरम मसाला असतो तो थोडासा मिक्सरवरती भरडून घ्यायचा की झालं, जाडसर दळायचं आहे। आता आपण हे सगळं मिक्स करूया। आता बघा हे नुसतं मिक्स केलेलं, ह्याची आपण ग्रेव्ही करणार आहोत, पण नुसतं हे तुम्हाला फ्राय जरी केलं तरी हे खूप छान लागतं। म्हणजे ह्याच्यात मी तुम्हाला अजून एक रेसिपी ॲड केली। आता हे असंच ठेवून देऊया। आता आपण गॅस सुरू करूया आणि ह्यात घालूया 3 टेबलस्पून तेल। आता हे मी इथे वाटण घेतलेलं आहे, ह्यात आहे 2 टोमॅटो आणि 1 मोठा कांदा, तो आपण ह्यात घालूया। आता हे जरासं छान असं परतून घ्यायचंय, जास्त नाही परतायचं, थोडंसंच 2 मिनिटं। मॅरिनेशन केलेलं हे जे कपुरा, नंतर हाटी, तिळी आणि कलेजी आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत। आणि यात थोडंसं पाणी घेऊया, म्हणजे शिजायला बरं पडेल आपल्याला। अर्धा कप पाणी घेतलंय आणि ते ह्यात घालूया आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं छानपैकी आणि ह्याच्यावर झाकण द्यायचंय आणि शिजून द्यायचंय। साधारण 20 मिनिटं लागतात हे सगळं शिजायला। आणि आपण कुठेही मटण नाही यूज केलंय, म्हणजे आपल्याला कुकर यूज करायची गरज नाहीये। तर आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि शिजून देऊया। 20 मिनिटं झालेली आहेत, बघूया आपण हे शिजलंय का। ह्याला सगळं मस्तपैकी तेल वगैरे असं सुटलेलं आहे। इथे मी 4 अंडी घेतली उकडून, तर त्यातले मी हाफ पोर्शन इकडे घालीन आणि हाफ आहेत ते मी वरती डेकोरेशनसाठी ठेवून देईन। आणि तुम्ही ह्याच्यात बटाटी पण घालू शकतात, पण बटाट्याच्या त्या मोठ्या फोडी करून घालायचा। ॲक्च्युली काय माहिती आहे का, हे झमझम बिर्याणीची आयडिया म्हणजे कसं ना, आमच्याकडे त्या दिवशी ऑफिसमध्ये असेच या मुलांनी सगळ्यांनी पार्टी केली, त्यांच्याबरोबर मी नेहमी असते। म्हणजे त्यांनी खायला मागितलं की ताई तुम्ही या असं, तर सचिननी मागवली झमझम बिर्याणी। आता म्हटलं झमझम बिर्याणी म्हणजे प्रकार तरी काय रे? तो म्हणाला ताई खाऊन बघा, ह्याच्यात हे सगळे असे पार्ट्स असतात, मटण नसतं, फक्त कलेजी आणि तिळी आणि तुमचा हाटी आणि कपूर असतात। म्हटलं अरे वा, हे तर मला आवडतं, बरंच आहे। ह्याच्यामागची ही गोष्ट होती, कळलं का तुम्हाला? आता हे बघा, हे असं सगळं छान असं ड्राय झालंय, तर आपण काय करूया, इथे मी ऑलरेडी राईस करून घेतलेलं आहे। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेलच राईसची। ह्याच्या अगोदर पण मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की बिर्याणी राईस कसा करायचा, तरी पुन्हा एकदा सांगते। पाणी उकळत ठेवायचं, त्या पाण्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळं मिरी घालायचं, मीठ घालायचं आणि पाणी उकळून द्यायचं। पाणी उकळल्यावरती तुमचा राईस जो धुतलेला आणि भिजत ठेवलेला असतो तो त्यात घालायचा आणि पुन्हा व्यवस्थित शिजवायचा आणि स्ट्रेन करायचा। आणि जरा थोडा कोमट झाला की तो तुमच्या बिर्याणीवर तुम्ही घालू शकतात। आता हा जो तळलेला कांदा आहे, हा तळलेला कांदाही मी तुम्हाला कसा करायचा दाखवलाय, त्याची लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे। तरी पण मी एकदा सांगते, कांदा हा लांबा लांबा चिरायचा, त्याला थोडंसं मीठ आणि साखर लावायचं आणि 5 मिनिटं असा बाजूला ठेवायचा। मग काय होतं, त्या कांद्याला पूर्ण पाणी सुटतं, मग ते घट्ट पिळून घ्यायचं आणि गरम गरम तेलामध्ये तो फ्राय करून घ्यायचा। की हे तुम्ही हा कांदा ना तुम्ही बाटलीत भरून ठेवला ना, की कधी पुलाव केला की साधा राईस केला, जिरा राईस केला की त्याच्यावर असं तुम्ही घातला ना की छान लागतो पण आणि दिसतोही छान। तर आपण हा थोडासा वरतून घालायला ठेवूया आणि हा जरा थोडा मिक्स करून घेऊया। ह्याच्यावर तुम्हाला कलर पाहिजे तर कलर तुम्ही थोडासा घालू शकतात, फूड कलर। अदरवाईज तुम्ही लिंबाचा रस घालू शकतात, पण लिंबाचा रस काय सगळ्यांनाच आवडत नाही, म्हणून मी घालत नाही। आणि कधी पण आपण जेव्हा हा बिर्याणीचा राईस वरतून घालतो ना, तो तसा गच्च दाबून नाही भरायचा, असा मोकळा ठेवायचा, म्हणजे वाफ यायला जागा द्यायला पाहिजे त्याला। आणि अशी अंडी लावूया आणि पुन्हा हा थोडासा कांदा घालूया आणि थोडंसं ना अशी ह्याला गॅप ठेवायची
म्हणजे काय होतं की ह्याच्यातनं वाफ वरपर्यंत येते आणि सगळ्या राईसला लागते. आणि आता ह्याच्यावर झाकण देऊन 5 मिनिटं फक्त वाट बघायची वाफ येण्यासाठी. बघूया छानपैकी वाफ आली आहे का. वाफ आलेली आहे म्हणजे आपली बिर्याणी डन. आपण गॅस बंद करूया आणि इथे काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया आपण. गरमागरम जमजम बिर्याणी तयार आहे. सचिननी मला ही टेस्ट करायला दिली आणि मी माझ्याप्रमाणे ही बिर्याणी बनवलेली आहे. सगळ्यांना आवडलीच होती. एकदा मी बनवून आणली होती, तर तुम्ही ही करायची आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे की ही कशी झालेली आहे. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? बरोबर ओळखलंत. रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.